इलेक्शना पयलीं सरकाराचे 2 दिसांचे अधिवेशन जावेता म्हूण चर्चा चल्ल्या। त्या अधिवेशनात सरकारान मराठीक राज्य भाषेचो दर्जो दिवंक कायदो दुरुस्ती करची म्हूण मराठी राजभाषा समिती मागता। मराठी राजभाषा समितीचो निर्धार मेळावो आयतारा 13 तारखेर जाता। आझाद मैदान खणून घाल्ल्यान मेळावो मळ्यात हेडगेवार स्कुलाच्या ग्राउंडार जातलो। आणि जे त्यांनी आश्वासनं दिले त्या आश्वासनांची त्यांना जर काही चाड असेल तर त्यांनी आता या निवडणुकीपूर्वी जे आता एक अधिवेशन व्हायचं आहे असं आम्ही ऐकलं, 2 दिवसांचं अधिवेशन होणार आहे, त्या अधिवेशनाचा फायदा सरकारनं घ्यावा आणि या अधिवेशनामध्ये हे विधेयक संमत करावं अशी आमची मागणी आहे। आणि ही मागणी धसाला लावण्याकरताच हा मेळावा आहे। या मेळाव्याचं मुख्य उद्दिष्ट तेच आहे की हा एक अंतिम अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे निवडणुकीपूर्वीचा। भाजप आणि मगो युती सरकार यांनी जर हा गेल्या 50 वर्षांचा प्रश्न सोडवला तर बहुसंख्य जनतेच्या मनात जे आहे ते त्याला केल्याचं समाधान मिळेल आणि हे सगळे बहुसंख्य लोक 9-10 तालुक्यामधले सगळे लोक या सरकारला पाठिंबा देतील आणि त्यांचं यश निश्चित आहे असं मी सांगतो। 12ही तालुक्यांचे त्यांनी आपापल्या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे आणि जिथं जिथं आवश्यकता आहे तिथं आम्ही वाहनांची सोय तिथल्या स्थानिक लोकांनीच केलेली आहे आम्ही म्हणण्यापेक्षा। आणि अशा रीतीनं जी सोय जी व्यवस्था आम्हाला करणं शक्य आहे ती आम्ही केलेली आहे। आणि आम्ही आता अपेक्षा करतो की मोठ्या संख्येनं लोक या मेळाव्याला येतील। घेतली, पैसे भरले म्युन्सिपाल्टीला आणि नंतर आता बघतो तर ते खणलेलं आहे, सगळं दुरुस्तीला सरकारनं घेतलेलं आहे। आमची अडचण झाली मोठी, आता आम्हाला फार त्रास आहेत ते लोकांना सांगण्याकरता की मेळाव्याची जागा बदललेली आहे। आणि कुठलं मैदान हो? हां, हेगडेवार शाळेचं मैदान मळा ही जागा आता निश्चित केलेली आहे। तरी सगळ्या लोकांनी रोमियो फर्नांडिसान निमण्या मिनटाक मारिल्ल्या गोलाच्या नेटार FC गोवान नॉर्थ ईस्ट युनायटेडाक एका म्हत्वाच्या गेमीत 2-1 गोलान हरयले। पयलीं नॉर्थ ईस्ट युनायटेडान 49व्या मिनटाक लीड घेतिल्ली। उपरांत रॉबिन सिंगान आपलो पयलो गोल मारून स्कोर 1-1 बादाबाद केल्लो। FC गोवान निमण्या खेळामेरेन झूंज दीत हे सर्तीचे घरच्या मैदानावेले तिसऱ्या ISLांतले आपले पयले जैत जोडले। हे खबराचित्र हांगा सोंपता। ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीरूय लायव्ह पळोवंक मेळटात। नमस्कार।